नमस्कार. शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवीन पद्धतीने बटाट्याची भजी बनवूया. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा बनवली तर नेहमी अशीच भजी करून खाल. बाहेर पाऊस चालू असताना कुरकुरीत व गरम गरम भजी आणि गरम गरम चहा असेल तर तुम्ही खूप एन्जॉय कराल. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या, मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लसणाच्या पाकळ्या 5 ते 6 वाटून घेऊया. पाणी न घालताच वाटून घेतले आहे. त्यानंतर एका मोठ्या कांद्याचे वरचे टरफल काढून टाकले आहे. हा उभा व पातळ कट करूया. कांद्यामुळे भजी खूप टेस्टी होतात. घरातीलच साहित्यात बनवता येतात. ही भजी फक्त 10 मिनिटात होतात. आता आपण 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. त्यांची साले काढून टाकली आहेत. साले काढलेले बटाटे पाण्यात ठेवले आहेत. बटाटे कच्चे आहेत, उकडलेले नाहीत. बटाटे किसण्यासाठी मोठी किसणी घेतली आहे. त्यामुळे बटाट्याचा किस मोठा होईल. एका भांड्यात पाणी घेतले आहे. त्यात बटाटे किसूया. त्यामुळे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. किस लांब व मोठा पडला पाहिजे. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने बटाटे किसून घेतले आहेत. हे हाताने व्यवस्थित पिळून घेऊया. एका बोलमध्ये ठेवूया. ह्यात कट केलेला कांदा, लसूण व मिरचीचे वाटण, हळद पाव छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट अर्धा छोटा चमचा, ओवा अर्धा छोटा चमचा. ओवा हातावर चोळून घालूया. त्यामुळे भजीला छान फ्लेवर येतो. हिंग पाव छोटा चमचा, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करूया. फ्रेंड्स, तुम्ही कुरकुरीत कांदा भजीला खूप छान रिस्पॉन्स दिला आहे. त्याप्रमाणेच ही भजीही तुम्हाला खूप आवडतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे तुमच्याप्रमाणे सर्वांनाच ही नवीन पद्धतीची बटाटा भजी खायला मिळतील. कुरकुरीत कांदा भजीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि वर आय बटनमध्येही दिली आहे. दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ घालूया. तांदळाच्या पिठाने भजी कुरकुरीत होतात. तेल शोषून घेत नाहीत व भजीला आकार छान येतो. बटाटा भजीसाठी 1 कप बेसन पीठ घेतले आहे. ह्यात थोडे थोडे बेसन पीठ घालूया आणि मिक्स करूया. बटाटा व कांद्याला पाणी सुटते. त्यामुळे पाणी घालण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला बेसन पीठ थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. बेसन पीठ जास्त घातले तर भजी कुरकुरीत होत नाहीत. पावसाळ्यासाठी परफेक्ट स्नॅक आहे. आता पटकन किचनमध्ये जाऊन ही भजी बनवा. पाणी न घालताच पीठ भिजवले आहे. कढईत तेल गरम केले आहे. त्यात थोडेसे पीठ घालूया. पीठ लगेच वर आले पाहिजे. तेल परफेक्ट गरम झाले आहे. तेलात भजी सोडूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे.
भजी थोडीशी पसरून सोडूया, गोल करू नये. दुसऱ्या बाजूने उलटूया. सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळूया. भजी मधून हलवावी, त्यामुळे ती व्यवस्थित तळतात. आपण नेहमीच भजी करून खातो, पण ही नवीन पद्धतीची, वेगळ्या पद्धतीची भजी करून बघा. तुम्हाला, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला नक्की आवडेल. ही तळली आहेत, कुरकुरीत झाली आहेत. ही खूपच चविष्ट झाली आहेत. टिश्यू पेपरवर काढून घेऊया. सर्व भजी अशा प्रकारे तळून घेऊया. भजीबरोबर खाण्यासाठी हिरवी मिरची तळूया. मिरच्या मध्ये कट केल्या आहेत. कट केल्या नाही तर त्या तेलात घातल्यावर फुटतात आणि तेल अंगावर उडते. मिरची तळताना थोडे लांब उभे राहूनच तळावी. तळलेल्या मिरचीवर थोडेसे मीठ घालूया. मिक्स करूया. आता बटाट्याच्या भजीबरोबर खाण्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हिरव्या मिरच्या 2, आले 1 इंच, लसूण पाकळ्या 5 ते 6, दही 1 मोठा चमचा, कोथिंबीर 1 कप, चवीनुसार मीठ, पाणी 2 मोठे चमचे. हे वाटून घेऊया. अशा पद्धतीने हिरवी चटणी बनवली आहे. तुम्ही ही चटणी अवश्य बनवा. तुमचा भजी खाण्याचा आनंद अजून वाढेल. सर्व करूया. भजी खूप टेस्टी झाली आहेत, कुरकुरीत झाली आहेत, तेल शोषून घेतले नाही. मुलांना देताना वरून थोडासा चाट मसाला घालू शकता. संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा पाऊस पडताना ही भजी बनवू शकता. तयार आहे नवीन पद्धतीने बटाटा भजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.